आपल्या भारत देशाच्या नकाशाचा साचा आहे आणि त्याच्या बाजूला हे आपल्या राज्यांची कटआउट्स आहेत. तर आपल्याला हे कमीत कमी वेळामध्ये हे सर्व कटआउट आपल्या नकाशामध्ये लावायचे आहेत आणि आपला भारत देशाचा संपूर्ण नकाशा तयार करायचा आहे. तर पाहूया किती वेळामध्ये आपण तुम्ही सर्वजण हे नकाशा तयार करतात. 1 2 3 स्टार्ट. शाब्बास मुलांनो, अगदी 44 ते 45 सेकंदामध्ये तुम्ही हा नकाशा तयार केला.